Hello friends, today we are going to discuss about another biogeochemical cycle which is very important one in our nature, that is the oxygen cycle. In previous study we already studied about carbon cycle. In that carbon cycle oxygen is also involved, but this oxygen cycle, it is separate in nature and it is quite complex process. This oxygen cycle, it is continuously going on in our nature. Nature मध्ये सतत ऑक्सिजन सायकल हे सुरू असतं. We know the importance of oxygen in our life. Without oxygen we cannot survive. Every living organism it need oxygen for its respiration. जगण्यासाठी ऑक्सिजन हा अतिशय आवश्यक आहे. Also in biotic processes oxygen is needed. Respiration it is a biotic process. Also in abiotic processes also oxygen is involved. Oxygen हा abiotic processes मध्ये देखील अतिशय आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल कंबशन साठी ऑक्सिजनची गरज असते. That's why oxygen is very important component or very important nutrient in our life in nature, and it must be circulated and recycled in an ecosystem, in an environment continuously. That's why this oxygen cycle it is continuously going on in nature. Oxygen cycle हे nature मध्ये सतत सुरू असतं आणि त्याचाच अभ्यास आपल्याला आज करायचा आहे. स्टेप बाय स्टेप ऑक्सिजन हा अबायोटिक फॅक्टर्स कडून बायोटिक फॅक्टर्स कडे कसा येतो आणि पुन्हा नेचर मध्ये परत कसा जातो, म्हणजे तो पुन्हा कसा सर्क्युलेट होतो, त्याचं रिसायकलिंग कसं होतं हे आपल्याला स्टडी करायचं आहे. म्हणून आपण ऑक्सिजन सायकल याचे काही आस्पेक्ट्स हे आज आपण बघणार आहोत. फर्स्ट ऑफ ऑल देयर इज अ प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजन हा कुठे प्रेझेंट आहे आणि किती प्रमाणात आहे याचं वेगळं उत्तर द्यायची गरज नाही, सर्वांना माहिती. ऑलरेडी आपण नेचरचा अभ्यास केला आहे, स्टडी केलेला आहे. ऑक्सिजन इट इज प्रेझेंट इन ॲटमॉस्फिअर अँड प्रपोर्शन इज 21%. ऑक्सिजन हा ॲटमॉस्फिअर मध्ये 21% आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि डायरेक्टली it is utilized by living organism for their respiration. डायरेक्ट तो वापरला जातो. याला मॉलिक्युलर ऑक्सिजन असं देखील म्हटलं जातं. इट इज इन द फॉर्म ऑफ मॉलिक्युल्स इन नेचर. प्युअर ऑक्सिजन हा नेचर मध्ये असतो आणि आजकाल आपण बघतो ऑक्सिजनचं महत्व वाढत चाललंय. कोरोना सारख्या आजारांमध्ये ऑक्सिजन अतिशय आवश्यक असतो. म्हणून ऑक्सिजनचा पुरवठा त्या पेशंटला केला जातो, कारण आपल्याला रेस्पिरेशन मधून ऑक्सिजनची गरज असते आणि ऑक्सिजन हा आपल्या बॉडीमध्ये गेल्यानंतर त्याच्यापासून एनर्जी तयार होते, ऑक्सिडेशन होतं पुढचं आणि मायटोकॉन्ड्रियामध्ये एनर्जी तयार होते. दॅट्स वाय ऑक्सिजन इट इज व्हेरी इसेन्शियल अँड इट इज प्रेझेंट इन ॲटमॉस्फिअर इन 21%. ऑल्सो इट इज प्रेझेंट इन हायड्रोस्फिअर. पाण्यामध्ये देखील थोड्या प्रमाणामध्ये ऑक्सिजन डिझॉल्व्ड असतो आणि हाच ऑक्सिजन पाण्यातले जे ऑर्गॅनिझम आहे, ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम हे वापरतात. ऑल्सो इट इज प्रेझेंट इन लिथोस्फिअर. जमिनीमध्ये सुद्धा ऑक्सिजन असतो. इट इज इन द फॉर्म ऑफ इट्स कंपाऊंड्स. आपल्याला माहिती ऑक्सिजनचं वेगवेगळ्या एलिमेंट्स बरोबर कॉम्बिनेशन झालं की त्यांचे ऑक्साइड्स तयार होतात. दे आर प्रेझेंट इन लिथोस्फिअर. दॅट मीन्स इट इज इन द फॉर्म ऑफ मिनरल्स. इट इज ऑल्सो युटिलाइज्ड इन डिफरंट प्रोसेसेस. This is all about oxygen, how it is present in nature. Then we can define oxygen cycle. ज्या पद्धतीने ऑक्सिजन घेतला जातो आणि त्याचं सर्क्युलेशन होतं आणि परत जातो आणि पुन्हा तो वापरला जातो. दॅट मीन्स देयर इज अ रिसायकलिंग ऑफ ऑक्सिजन. दॅट्स वाय देयर इज अ डेफिनेशन ऑफ दिस ऑक्सिजन सायकल. ऑक्सिजन सायकलची डेफिनेशन केलेली आहे. इट इज डिफाइन्ड as circulation and recycling of oxygen within the biosphere is called oxygen cycle. Circulation and recycling of oxygen in biosphere. कारण काय, तर बायोस्फिअर मध्ये बायोलॉजिकल फॅक्टर्स आहेत ज्यांना ऑक्सिजनची गरज असते.
आणि बायोस्फिअरमध्ये हा ऑक्सिजन सतत सर्क्युलेट होत राहतो. म्हणून डेफिनेशन करताना ती या पद्धतीने की सर्क्युलेशन अँड रिसायकलिंग ऑफ ऑक्सिजन विदिन द बायोस्फिअर इज कॉल्ड ऑक्सिजन सायकल. ऑक्सिजनचं जे प्रपोर्शन आहे ॲटमॉस्फिअरमध्ये इट शुड बी मेंटेन, ते मेंटेन करणं गरजेचं आहे. आणि आपण ऑलरेडी कार्बन सायकलमध्ये पाहिले की फोटोसिंथेसिसमध्ये CO2 वापरला जातो आणि ऑक्सिजन हा बाहेर टाकला जातो. याच्यामुळे CO2 आणि ऑक्सिजन यांचा ॲटमॉस्फेरिक बॅलन्स हा मेंटेन केला जातो. या पद्धतीने ऑक्सिजन हा सर्क्युलेट होत राहतो बायोटिक प्रोसेसेसच्या माध्यमातून. इन ॲटमॉस्फिअर इट इज प्रेझेंट 21%. दॅट मीन्स इट इज अबायोटिक फॅक्टर. ॲटमॉस्फिअर हा बायोटिक फॅक्टर आहे की ज्याच्यामध्ये ऑक्सिजन हा 21% प्रेझेंट आहे. ॲटमॉस्फिअर कडून डायरेक्टली सर्व लिव्हिंग ऑर्गॅनिझम त्यांच्या इम्पॉर्टंट लाईफ प्रोसेसमध्ये म्हणजे रेस्पिरेशनमध्ये ऑक्सिजन हा घेतात आणि घेतल्यानंतर त्याच्यापासून एनर्जी तयार होते. आपल्या बॉडीमध्ये किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या सेल्समध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात, त्याच्यामध्ये रेस्पिरेशन झाल्यानंतर ऑक्सिजन हा मायटोकॉन्ड्रियापर्यंत जातो आणि फूडच्या मदतीने फूडचं ऑक्सिडेशन होऊन त्या ठिकाणी एनर्जी प्रोड्यूस होते. इन दिस मॅनर रेस्पिरेशन इट इज व्हेरी इसेन्शियल प्रोसेस थ्रू विच दॅट इज अ बायोटिक प्रोसेस थ्रू विच ऑक्सिजन इज taken by living organism, that is plants and animals. प्लांटलाही रेस्पिरेशन करतात, ॲनिमल्सही रेस्पिरेशन करतात, त्यांना तो आवश्यक असतो. दिस प्रोसेस इट इज इन्व्हॉल्व्ड when oxygen is taken in oxygen cycle, when oxygen is transferred from abiotic factors to biotic factors. Next part, oxygen it is highly reactive element. आपल्याला माहिती आहे ऑक्सिजन हा अतिशय रिॲक्टिव्ह आहे. का? जर आपल्याला कंबशन घडवून आणायचं असेल, ज्वलन घडवून आणायचं असेल तर ऑक्सिजनची गरज असते आणि हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असेल तर तो डायरेक्टली एलिमेंट्सशी रिॲक्ट होतो किंवा कंपाऊंड फॉर्मेशन तो करतो, त्याचे वेगवेगळे कंपाऊंड्स तयार होतात. इट रिॲक्ट्स विथ अदर एलिमेंट्स अँड कंपाऊंड्स. हा डायरेक्टली ऑक्सिजन हा लगेच रिॲक्ट होतो आणि केमिकल रिॲक्शन होऊन त्याच्यापासून पुन्हा वेगवेगळे कंपाऊंड्स तयार होतात. त्या ठिकाणी त्याचा उपयोग करून घेतला जातो. दॅट्स वाय इट इज हायली रिॲक्टिव्ह आणि सतत तो नेचरमध्ये रिॲक्ट होत असतो, त्याचा वापर होत असतो वेगवेगळ्या प्रोसेसेसमध्ये. दे आर ऑल्सो कन्सिडर्ड ॲज अ बायोटिक प्रोसेस. नाउ देर आर डिफरंट फॉर्म्स ऑफ ऑक्सिजन इन नेचर. ऑक्सिजन हा नेचरमध्ये कुठल्या कुठल्या स्वरूपात आहे. We know that oxygen it is present in atmosphere. It is pure oxygen. That's why it is considered as molecular oxygen and it is denoted by O2. Molecular formula जो आहे ऑक्सिजनचा O2 आहे. मग याला म्हणायचं मॉलिक्युलर ऑक्सिजन जो ॲटमॉस्फिअर मध्ये 21% एवढ्या प्रपोर्शन मध्ये उपलब्ध आहे. Then it is also present in the form of water. Oxygen it is one of the component of water. Molecular formula आपल्याला माहिती आहे. H2O. H2O means there is a presence of oxygen along with hydrogen. Also carbon dioxide is present in atmosphere. Oxygen it is one of the component of carbon dioxide. These are different forms of oxygen in nature. It is purely present in the form of molecular oxygen and it is also present in the form of inorganic compounds. वेगवेगळ्या कंपाऊंडच्या स्वरूपामध्ये तो नेचरमध्ये उपलब्ध आहे. दे आर नोन ॲज इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. इट इज ऑल्सो प्रेझेंट इन लिथोस्फिअर इन द फॉर्म ऑफ डिफरंट ऑक्साइड्स, डिफरंट मिनरल्स. बट लिव्हिंग ऑर्गॅनिझम दे कॅन ओनली यूज दिस मॉलिक्युलर ऑक्सिजन इन द फॉर्म ऑफ प्युअर ऑक्सिजन इन द प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन. That means it is circulated from nature to living organism, and again from living organism to nature. How it is given back? It is only given back into the process of photosynthesis. म्हणून सर्क्युलेशन मध्ये वेगवेगळ्या प्रोसेस पुन्हा इन्व्हॉल्ड आहेत आणि ऑक्सिजन हे कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. ऑक्सिजन सायकल इट इज अ व्हेरी कॉम्प्लेक्स सायकल इन नेचर. जरी दिसण्यासाठी ते आपल्याला सोपं दिसत असलं, सरळ दिसत असलं, बट इट इज व्हेरी कॉम्प्लेक्स प्रोसेस. आणि ऑक्सिजन हा सतत सर्क्युलेट होणं, रिसायकल होणं नेचरमध्ये हे अतिशय आवश्यक असतं. लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या दृष्टीने ते
इट इज व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर. मग कुठल्या प्रोसेसमध्ये ऑक्सिजन हा मेंटेन होतो ॲटमॉस्फिअरमध्ये? इट इज बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. आपण कार्बन सायकलमध्ये फोटोसिंथेसिसचं केमिकल इक्वेशन शिकलो आहोत. ऑक्सिजन इट इज इव्हॉल्व्ड ड्युरिंग फोटोसिंथेसिस, इट इज रिलीज इन ॲटमॉस्फिअर. म्हणून आपल्याला ग्रीन प्लांट्सचं प्लांटेशन करायला सांगितलं जातं, त्यांचं संवर्धन करायला सांगितलं जातं, त्यांची संख्या वाढवायला सांगितली जाते. इट इज ड्यू टू मेंटेनन्स ऑफ इक्विलिब्रियम ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजनचा इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी प्लांट्स हे अतिशय आवश्यक आहे. फोटोसिंथेसिस इट इज द ओनली प्रोसेस थ्रू विच ऑक्सिजन इज रिलीज इन ॲटमॉस्फिअर. बाकी कुठल्या दुसऱ्याही प्रोसेसमध्ये मॉलिक्युलर ऑक्सिजन हा नेचरमध्ये परत जात नाही. लक्षात घ्या. आफ्टर रिलीजिंग दिस ऑक्सिजन इन नेचर, दिस ऑक्सिजन इट इज यूज्ड इन डिफरंट प्रोसेसेस बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम. दॅट मीन्स this photosynthesis it is a biotic process in which oxygen is released and given back into atmosphere. But there are some processes in which, some biotic processes in which this oxygen is used up. Also there are some abiotic processes also where oxygen is used, it is utilized. That means it is a complex process in nature. Where it is used, we definitely know that. आपल्याला हे निश्चितपणे माहिती आहे की ऑक्सिजन हा कसा वापरला जातो लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये. द रेस्पिरेशन इट इज व्हेरी इसेन्शियल प्रोसेस. ऑक्सिजन शिवाय आपण जगू शकत नाही, लिव्हिंग ऑर्गॅनिझम सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही. काही मायक्रोब्स हे रेस्पिरेशन ऑक्सिजन शिवाय करतात. दे आर नोन ॲज अनएरोबिक मायक्रोब्स. बट बिसाइड्स दीज मायक्रोब्स, या अनएरोबिक मायक्रोब्स शिवाय इतर सर्व जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत लिव्हिंग वर्ल्ड मधले, हे ऑक्सिजनच्या मदतीने रेस्पिरेशन घडवून आणतात, एनर्जी तयार करतात. दे आर कन्सिडर्ड ॲज एरोबिक ऑर्गॅनिझम, एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड अदर ऑर्गॅनिझम्स ऑल्सो दे आर एरोबिक. एरोबचा अर्थ विच यूज ऑक्सिजन फॉर रेस्पिरेशन असा आहे. हू आर दीज? रेस्पिरेशन कोण करतं? वी नो दॅट ॲनिमल्स, प्लांट्स, फंगस, हे सगळ्यांनाच रेस्पिरेशनची गरज आहे. दॅट्स वाय रेस्पिरेशन इट इज व्हेरी इम्पॉर्टंट प्रोसेस विच इज इन्व्हॉल्व्ड इन ऑक्सिजन सायकल. इन दिस प्रोसेस इट इज बायोटिक वन ऑक्सिजन इज युज्ड अप. ऑक्सिजन हा वापरला जातो, म्हणजे सर्क्युलेशन होतं. फोटोसिंथेसिस मधून ऑक्सिजन हा ॲटमॉस्फिअर मध्ये परत जाईल आणि तोच ऑक्सिजन हा पुन्हा रेस्पिरेशन मध्ये घेतला जाईल. दिस इज अ बायोटिक प्रोसेस. अनदर बायोटिक प्रोसेस विच इज इन्व्हॉल्व्ड इन विच ऑक्सिजन इट इज डिकम्पोजिशन, ज्याच्याबद्दल आपण शिकलोय. डिकम्पोजिशन मध्ये सुद्धा ऑक्सिजन हा वापरला जातो एनर्जीसाठी. अँड अबायोटिक प्रोसेसेस लाईक कंबशन, करोजन अँड रस्टिंग, दे आर इन्व्हॉल्व्ड in this oxygen cycle, but they are abiotic processes where oxygen is used. ऑक्सिजन जिथं आवश्यक आहे अबायोटिक प्रोसेस मध्ये तिथं तो वापरला जातो. त्यांच्याशिवाय कंबशन पार पडत नाही. वी नो दॅट ऑक्सिजन इज इसेन्शियल फॉर कंबशन, आणि कंबशन ही आपल्या डेली लाईफ मधली अतिशय महत्वाची प्रोसेस आहे, रिॲक्शन आहे. देन करोजन इज देअर. करोजन बद्दल आपल्याला माहिती. व्हेन ऑक्सिजन इट कंबाइन्स विथ मेटल्स इट फॉर्म्स इट्स ऑक्साइड. पण काही प्रोसेसेसमध्ये काही ठिकाणी या मेटलचं झीज होते, याला करोजन असं म्हटलं जातं. जरी त्याच्या ऑक्साईडमध्ये रूपांतर होत असलं तरी त्याचं करोजन होतं मेटल्सचं. जसं कॉपर हा ऑक्सिजनशी कंबाईन झाला की कॉपर ऑक्साईड तयार होईल, किंवा ॲल्युमिनियम कंबाईन झालं तर ॲल्युमिनियम ऑक्साईड तयार होईल आणि एक प्रकारचा काळपट थर त्याच्यावर जमा होतो आणि हळूहळू प्युअर मेटलचं रूपांतर एक ऑक्साईडमध्ये होत जातं. याला करोजन असं म्हटलं जातं. अँड रस्टिंग बद्दल आपल्याला माहिती आहे. लोखंडाचा संपर्क पाण्याशी किंवा ऑक्सिजनशी आला, ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजनशी, एस्पेशली इन रेनी सीझन, पावसाळ्यामध्ये, की त्याच्यावर एक प्रकारचा लाल थर जमा होतो. इट इज ऑफ आयर्न ऑक्साईड आणि यालाच आपण रस्टिंग म्हणतो, गंजण्याची प्रक्रिया असं म्हणतो. ऑक्सिजन इज इन्व्हॉल्व्ड इन दिस प्रोसेसेस. In this manner, oxygen it is circulated and recycled and utilized in nature by biotic factors, and it is involved in abiotic processes.
याच्यासाठी आपल्या पुस्तकामध्ये मित्रांनो पुन्हा फिगर 7.7 दिलेली आहे. तिचं ऑब्झर्वेशन करायचं आणि तिचं रूपांतर पिक्चरच्या स्वरूपात ती डायग्राम दिलेली आहे, तिचं रूपांतर तुम्ही त्या ठिकाणी वर्ड्स मध्ये करून ऑक्सिजन सायकलची डायग्राम ही तयार करायची. होमवर्कसाठी तुम्हाला तो प्रश्न असेल. ऑलरेडी मी कार्बन सायकल बद्दल तुम्हाला माहिती दिली. कार्बन सायकलची डायग्राम कशी तयार करायची हे तुम्हाला सांगितले. याच पद्धतीने फिगर 7.7चं ऑब्झर्वेशन करा आणि त्याचं रूपांतर ऑक्सिजन सायकलमध्ये त्या ठिकाणी डायग्रामच्या स्वरूपामध्ये रिप्रेझेंट आपल्याला करता येतो. फिगर 7.7 जर पाहिली पुस्तकामध्ये तर त्याच्यामध्ये वेगवेगळे बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टर दिले. ॲटमॉस्फिअर आहे, सन आहे, प्लांट्स दाखवलेले आहेत. प्लांट्स आणि ॲनिमल्स आहे. हे प्लांट्स आणि ॲनिमल्स हे ब्रीदिंगमध्ये म्हणजे श्वसनामध्ये रेस्पिरेशनमध्ये ऑक्सिजन ॲटमॉस्फिअरकडून घेतील, ॲब्सॉर्ब करतील आणि तोच ऑक्सिजन पुन्हा त्या ठिकाणी in the form of CO2 it is given out by animals. There is a breakdown of sugar molecules by animals. Breakdown of sugar molecule म्हणजे काय तर रेस्पिरेशन मध्ये मायटोकॉन्ड्रियामध्ये फूडचं ऑक्सिडेशन होतं आणि त्याच्यातनं कार्बोहायड्रेट्सचं ब्रेकडाऊन होतं, ग्लुकोजचं ब्रेकडाऊन होतं आणि एनर्जी तयार होते, जी एनर्जी लिव्हिंग ऑर्गॅनिझम वापरतात. म्हणून तिथे ब्रेकडाऊन ऑफ शुगर मॉलिक्यूल बाय ॲनिमल्स असं म्हणतात. पण या प्रोसेसमध्ये CO2 इव्हॉल्व होतो आणि तो ॲटमॉस्फिअरमध्ये परत जातो आणि हा CO2 पुन्हा प्लांट्स मार्फत फोटोसिंथेसिसमध्ये वापरला जातो, फूड तयार केलं जातं आणि फोटोसिंथेसिसमध्ये तो वापरला गेल्यानंतर पुन्हा तो नेचरमध्ये ऑक्सिजन रिलीज होतो. या पद्धतीने हे सर्क्युलेशन पूर्ण होतं. याचं तुम्ही रिप्रेझेंटेशन शब्दामध्ये करायचं आहे. हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. दिस इज ऑल अबाउट ऑक्सिजन सायकल.